स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आज शहरात विदर्भ जनसंकल्प लॉंग मार्च उत्साहात पार पडला। विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने या मार्चचे आयोजन करण्यात आले होते। शहीद चौक येथून मार्चला सुरुवात झाली। त्यानंतर हा मोर्चा महाल परिसरातील चिटणीस पार्क येथे जाऊन समाप्त झाला। मोठ्या संख्येने विदर्भवादी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक या मार्चमध्ये सहभागी झाले होते। चिटणीस पार्क येथे आयोजित मेळाव्यात स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी पुन्हा ठामपणे मांडण्यात आली। विदर्भावर होत असलेल्या अन्यायाचा उल्लेख करत राज्य निर्मितीसाठी जन आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला। माजी आमदार व विदर्भवादी नेते वामनराव चटप यांनी या मागणीचा पुनरुच्चार केला। कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता। मार्च शांततेत पार पडला।